नमस्कार. झटपट स्वादिष्टमध्ये मी भारती तुमचे एकदा पुन्हा मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला दाखवणार आहे अगदी सोप्या पद्धतीने आणि छान असा झणझणीत आपला मटण खिमा. आता त्या मटण खिम्यासाठी लागणारं साहित्य, हा मी कांदा घेतला आहे. हा खिमा हा माझा 500 ग्राम खिमा आहे आणि त्या 500 ग्राम खिम्याला मी 400 ग्राम कांदे घेतले आहेत. मटार, तेल, आलं लसूण पेस्ट, हा मालवणी मसाला आहे, मीठ, कोथिंबीर, कढीपत्त्याची पानं, टोमॅटो, एक तेजपत्ता आणि दालचिनी. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. पण त्यापूर्वी तुम्हाला माझी एक नम्र विनंती आहे, जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील आणि तुम्ही माझ्या चॅनलला नव्याने असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ज्या काही तुमच्या कमेंट असतील तर त्या करायला विसरू नका. आणि हा खिमा जो आहे मटण खिमा आहे आणि तो मटण खिमा आपल्याला कुकरमध्ये करायचा आहे. आणि खिमा मी आणला त्यावेळेला आम्ही 500 ग्राम खिमा घेतला आणि स्वच्छ असं चाळणीमध्ये धुवून घेतलं आहे आणि त्यातलं संपूर्णपणे पाणी निथळून घेतलं आहे. आणि तुम्ही पण तसंच करा. आता आपण खिमा बनवायला सुरुवात करूया. मी कुकर तापत ठेवला आहे आणि कुकर आपला छान तापला आहे. आता त्यात आपल्याला हे तेल टाकायचं आहे. खिमा म्हटलं तर थोडं तेल जास्तच लागतं. एकदाच खायचं आपल्याला ना, मग आपण त्यावेळेला कशाचा विचार करायचा नाही, डाएट बेटचा. आणि आपण छान असा हा खिमा बनवायचा. तेल छान तापू देत. आता आम्ही 2 तेजपत्त्याची पानं टाकूया आणि दालचिनीचे 2 तुकडे. दालचिनी आपल्या खिम्याला छान सुगंध येतो. आणि 10-12 आपली कढीपत्त्याची पानं. असं व्यवस्थित फोडणीत केव्हाही तेजपत्ता किंवा फोडणीचे जे पदार्थ आपल्याला टाकायचे असतात, म्हणजे जिरं, राई, मोहरी किंवा कढीपत्ता, तर आपण त्यावेळेला आपला गॅस स्लो ठेवायचा. आता त्यात आपण हा बारीक चिरलेला कांदा टाकूया. आणि कांदा आपल्याला आता मस्त असा गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आपल्याला गॅस फास्ट केला तरी चालेल सध्या. हे बघा, आता आपला कांदा छान असा गुलाबी रंग आलाय. आता त्याच्यामध्ये आपण हे टोमॅटो टाकूया. टोमॅटो सुद्धा आपल्याला छान अशा आतमध्ये मऊ होईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. आपण आलं लसूण पेस्ट टाकूया. अगदी मोठे 2 चमचे आपण अर्धा किलोला आलं लसणाची पेस्ट टाकणार आहोत. आणि ही माझ्या पद्धतीने अगदी सोपी पद्धतीने मी तुम्हाला एक मटण खिमा दाखवत आहे, जेणेकरून कोणालाही सहज करता येईल आणि तुम्ही करू शकाल. आपण कांदा अगदी छान मऊ होईपर्यंत परतून घेऊया. हे बघा, आता आपला कांदा सुद्धा छान असा मऊ झालाय आणि टोमॅटो सुद्धा आपला अगदी मऊ झालाय. आता त्याच्यामध्ये आपण काय करूया, आपला जो मालवणी मसाला आहे तो टाकूया. मी हा छोटा 4 चमचे टाकलाय. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी तिखट हवं असेल तसं तुम्ही टाकू शकता. आणि तुमच्याकडे जर मालवणी मसाला नसेल तर तुम्ही मिरची पावडर आणि गरम मसाला पावडर टाकू शकता.
हे सुद्धा आपण तेल सुटेपर्यंत छान असं परतून घ्यायचं आहे. हे बघा छान आता आपलं कसं तेल सुटलंय, म्हणजे आपला मसाला हा जो आपण बनवतो तो छान शिजला असं समजायचं. तेल सुटल्याने आपला मसाला शिजला हे आपल्याला कळतं. आता याच्यामध्ये आपण मटर टाकूया. ते सुद्धा थोडे असे परतून घेऊ. हे बघा आता आपले मटर सुद्धा छान असे परतून झाले आहेत. आता त्याच्यामध्ये आपण आपला खिमा टाकूया. खिमा सुद्धा आपल्याला असा व्यवस्थित त्याच्यामध्ये थोडं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. आणि ज्या वेळेला आपण खिमा घेतो ना आपण जेव्हा मटणाच्या दुकानात जातो त्यावेळेला आपण खिमा थोडासा जाडसरच घ्यायचा, एकदम बारीक करून घ्यायचा नाही. काही काही ठिकाणी मशीनवर आपल्याला वाटून देतात खिमा बारीक करून, तर तसं आपण तो घ्यायचा नाही आहे. थोडा जाडसर असला ना की आपला नंतर शिजल्यानंतर खिमा छान होतो, अगदी दाताखाली थोडासा चरचरीत लागतो. आणि जर आपण मशीनवर घेतला हे करून वाटून तर तो आपला ग्रेव्ही झाल्यासारखा होईल. म्हणून आपण असा जरा थोडा जाडसर ठेवायचा आहे. हे बघा असं जाडसर ठेवायचं आहे. तुम्ही मीठ टाकूया. हे सुद्धा आपल्याला असं व्यवस्थित छान परतून घ्यायचं आहे. थोडं तेल सुटेपर्यंत आपण त्याला परतूया. हे बघा याला सुद्धा आता छान असं तेल सुटलंय. आता याच्यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि थोडी नंतर आपण गार्निशिंगसाठी टाकणार आहोत. आणि आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे याच्यामध्ये. गरम पाणी टाकल्याने काय होतं की आपलं मटण लवकर शिजतं आणि ते आकसत नाही. म्हणजे चिकन किंवा मटण हे करताना नेहमी गरम पाण्याचाच वापर करायचा. आणि आता आपल्याला कुकरचं झाकण लावून पहिली शिटी काढायची आहे. आणि शिटी लावून आपल्याला एक फास्ट गॅसवर आपल्याला एक शिटी द्यायची आहे आणि नंतर मंद आचेवर त्याला 2 शिट्या द्यायच्या आहेत. हे बघा आता आपल्या एक मोठी शिटी आणि 2 बारक्या शिट्या मी करून घेतल्या आहेत. बघा आपला आता खिमा कसा छान दिसतोय बघा. आणि अगदी घरामध्ये त्याचा सुगंधही छान दरवळला आहे. आता आपण त्याच्यावर गार्निशिंगसाठी थोडी कोथिंबीर टाकूया. बघा कसं छान झालंय. आणि हा खिमा आपण पावासोबत, चपातीसोबत, भाकरीसोबत आणि जर तुम्हाला पाहिजे असेल तर नानसोबत सुद्धा तुम्ही हा खिमा खाऊ शकता. आता ही आपली रेसिपी खाण्यासाठी तयार.